निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरण समोर असताना अजून एक आत्महत्या प्रकार समोर आलाय। गुहागर तालुक्यातील वडद डफळेवाडी येथील 36 वर्षीय तरुण कोणालाही न सांगता घरातून निघून गेला होता। यानंतर त्याची सर्वत्र शोधाशोध सुरू झाली होती। बेपत्ता झालेल्या ह्या तरुणाचा मृतदेह तब्बल 7 दिवसांनी थेट जंगलामध्ये झाडाला टांगलेल्या स्थितीमध्ये दिसल्याचं पाहून अनेकांना धक्का बसलेला आहे। गुहागर तालुक्यातील वडद डफळेवाडी येथील राजाराम उर्फ राजू भाग्या जोगळे असं ह्या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे। राजाराम घरातून कोणालाही न सांगता 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी रात्री 9 वाजल्यापासून बेपत्ता झाला होता। तेव्हापासूनच त्याची शोधाशोध सगळीकडे सुरू होती। त्याचा ठावठिकाणा कुठेच लागलेला नव्हता। अखेर 17 ऑगस्ट रोजी गुहागर पोलीस ठाण्यामध्ये तो बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आलेली होती। यानंतर 7 दिवसांनी गुहागर येथील एका जंगलामध्ये त्याचा झाडाला टांगलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळलेला आहे। यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे याचा